हॅलो स्टुडंट, आज आपण रोटेशनल डायनॅमिक्समध्ये व्हर्टिकल सर्क्युलर मोशनचा आपण कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी लेक्चर पाहणार आहोत. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण डिटेलमध्ये हा पॉईंट बघितला होता, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ते लेक्चर तुम्हाला अगोदर पाहावं लागेल. ते लेक्चर पाहिल्यानंतर तुम्ही ह्या लेक्चरमध्ये या. ओके, पाठीमागच्या लेक्चरचे काही कन्सेप्ट इथं थोडेसे रिपीट होतील. आता आपण थोडंसं रिकॉल करू, आपण लास्ट लेक्चरमध्ये काय बघितलं होतं. तर लास्ट लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं व्हॉट इज मीन बाय व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. आणि ह्या व्हर्टिकल सर्क्युलर मोशनच्या दोन केसेस आपण पाहिल्या होत्या. एक केस होती मास टाईड टू स्ट्रिंग आणि सेकंड केस होती मास टाईड टू रॉड. ओके, पहिली केस आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितली होती. काय होती तर मास इज टाईड टू स्ट्रिंग. एक आपण स्ट्रिंग घेतली होती. ओके, दिस इज द स्ट्रिंग आणि ह्या स्ट्रिंगला आपण एक मास कनेक्ट केलं होतं. ह्याला आपण बॉब असं म्हणूया आणि त्याला आपण व्हर्टिकल प्लेनमध्ये रिव्हॉल्व केलं होतं. ओके, दिस इज द सेंटर, दिस इज द लेंथ ऑफ द स्ट्रिंग आणि ती लेंथ म्हणजेच या सर्कलची काय असणार आहे, रेडियस. आता आपण काय काय बघितलं होतं लास्ट लेक्चरमध्ये. तर आपण हा जो बॉब आहे, ह्या बॉबची आपण मिनिमम व्हेलॉसिटी, मिनिमम स्पीड फाइंड आउट केलं होतं ॲट लोवेस्ट पोझिशन, मिडवे पोझिशन आणि ॲट हायेस्ट पोझिशन. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे जसा हा बॉब वरती जाईल त्याप्रमाणे ह्या बॉबचं स्पीड हे कमी होत जाणार आहे. म्हणजे बॉटम टू टॉप स्पीड डिक्रीजेस अँड टॉप टू बॉटम स्पीड इन्क्रीजेस. हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. ही सगळ्यात तिची झाली लोवेस्ट पोझिशन आणि लोवेस्ट पोझिशनला जे स्पीड आहे त्याला आपण नाव दिलं होतं व्ही एल. ओके, नंतर ही झाली मिडवे पोझिशन. मिडवे पोझिशनला जे स्पीड होतं त्याला आपण नाव दिलं होतं व्ही एम. आणि ही झाली टॉप पोझिशन किंवा अप्पर मोस्ट किंवा हायेस्ट पोझिशन, ज्याचं स्पीड होतं त्या ठिकाणी तर व्ही एच. आणि आपण हे व्ही एल, व्ही एम आणि व्ही एच सुद्धा आपण काय केलं होतं, फाइंड आउट केलं होतं. हे थोडंसं आपण रिपीट करणार आहे या लेक्चरमध्ये. पहिल्यांदा आपण काय केलं होतं, ही जी स्ट्रिंग आहे ती स्ट्रिंग किंवा हा जो बॉब आहे तो पहिल्यांदा आपण कुठे घेतला होता तर ॲट एनी पोझिशन. दिस इज द पोझिशन अँड दिस अँगल इज थिटा. आणि ह्या स्ट्रिंगची रॅडियस किंवा लेंथ किती असणार आहे, एल, ज्याला तुम्ही काय म्हणू शकता तर ह्या सर्कलची रॅडियस. ओके, वी नो दॅट ॲट एनी पोझिशन देर आर टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉब. वन इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स, दॅट इज वेट mg vertically downward, and second is the tension along the string. नंतर आपण काय केलं होतं, ह्या mg ला रिझॉल्व केलं होतं इन टू रेक्टँग्युलर कॉम्पोनंट्स. दिस इज वन कॉम्पोनंट अँड दिस इज सेकंड कॉम्पोनंट. This angle theta, so again this angle is also theta, so this component is mg cos theta and this component is mg sin theta. mg sin theta, mg cos theta. हे तुम्हाला आठवत असेल, हे आपलं झालं होतं. नंतर आपण काय सांगितलं होतं, ॲट एनी पोझिशन नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज ए टी मायनस एम जी कॉस थिटा. कारण हे दोन्ही फोर्स टी आणि एम जी कॉस थिटा अपोजिटली डायरेक्टेड आहेत अलॉंग द स्ट्रेट लाईन. त्यामुळे आपण दोन्ही सबट्रॅक्ट केले होते. आणि हा नेट फोर्स काय प्रोव्हाइड करतो तर सेंट्रिपेटल फोर्स टुवर्ड्स द सेंटर. सो दिस इक्वेशन बिकम्स टी मायनस एम जी कॉस थिटा इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स दॅट इज एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. ह्या ठिकाणी बॉबचं स्पीड कसं दाखवणार आपण, बाय ड्रॉइंग ए टँजेंट. So this is the speed of the bob, that is Vp, speed at any point P. हा काय झाला तुमचा एनी पॉईंट. दिस इज लोवेस्ट पॉईंट, मिडवे पॉईंट आणि हायेस्ट पॉईंट. तसाच हा काय झाला एनी पॉईंट P आणि ह्या पॉईंटला स्पीड किती असणार आहे तर Vp. कारण प्रत्येक पॉईंटला स्पीड हे डिफरंट असणार आहे. कारण बॉटम टू टॉप स्पीड कमी होतं, टॉप टू बॉटम स्पीड वाढत जातं, हे आपल्याला माहिती आहे. ओके, नंतर ह्या पॉईंटला असणारं टेन्शन टीपी, कारण प्रत्येक पॉईंटला टेन्शन पण डिफरंट असणार आहे. हे सुद्धा आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं. जसे वरती जाताना स्पीड कमी होतं तसं वरती जाताना टेन्शन सुद्धा स्ट्रिंगमधलं कमी होत जातं. ओके, ह्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही ते लेक्चर बघा, नंतर हे लेक्चर बघा. ओके, हे इक्वेशन मिळालं आपल्याला. सो इथं टी ऐवजी काय येणार, इथं टी पी आणि व्ही ऐवजी काय येणार व्ही पी. नंतर ह्याच्यावरून तुम्हाला टेन्शनचा फॉर्म्युला काय मिळाला होता, टी पी इज इक्वल टू ही टर्म तिकडे पाठवा. सो वी गेट एम व्ही स्क्वेअर अपॉन आर प्लस एम जी कॉस थिटा.
mv² अपॉन आर प्लस mg कॉस थिटा. दिस इज द टेन्शन ॲट एनी पॉईंट पी. मग तो फॉर्म्युला आपण तिथे लिहून घेऊया. काय झाला फॉर्म्युला? टेन्शन ॲट एनी पॉईंट. हाच फॉर्म्युला आहे. जर तुम्हाला इथं दिसत नसेल तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. mv² अपॉन आर प्लस mg कॉस थिटा स्क्वेअर अपॉन आर प्लस mg कॉस थिटा. ओके. आता जर तुम्हाला कुठल्याही पॉईंटचं टेन्शन पाहिजे असेल, जर तुम्हाला लोवेस्ट पॉईंटचं टेन्शन पाहिजे, मिडवेचं पाहिजे, तर हायेस्टचं पाहिजे, तर तुम्हाला फक्त काय माहीत पाहिजे? हा थिटा माहीत पाहिजे आणि त्या पॉईंटचं स्पीड माहीत पाहिजे. बघा, थिटाची व्हॅल्यू पुट करा किंवा इथं स्पीडची व्हॅल्यू पुट करा. दोन्ही व्हॅल्यू पुट केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार? टेन्शन ॲट पर्टिक्युलर पॉईंट. ओके. जर आपल्याला त्या पॉईंटची जर स्पीड माहीत नसेल, म्हणजे व्हीची व्हॅल्यू जर तुम्हाला माहीत नसेल, तर तुम्ही हा फॉर्म्युला यूज करू शकत नाही. मग त्यासाठी आपण आणखी एक अल्टरनेटिव्ह फॉर्म्युला शोधून काढला होता, जो तुम्हाला आठवत असेल. काय होता बघा? तर TP इज इक्वल टू 3mg ब्रॅकेटमध्ये 1 प्लस कॉस थिटा. आठवते का? बघा, असे दोन फॉर्म्युले आहे. हे दोन फॉर्म्युले तुम्ही पाठ करा. ह्याचं प्रूफ आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. हे दोन फॉर्म्युले तुम्ही टेन्शन फाइंड आउट करण्यासाठी यूज करू शकता. ओके. हा फॉर्म्युला, पहिला फॉर्म्युला कधी यूज करायचा? ज्यावेळी तुम्हाला त्या पर्टिक्युलर पॉईंटचा थिटा आणि स्पीड माहीत असेल तर. ओके. जसं ह्या पॉईंटचं टेन्शन जर तुम्हाला काढायचं असेल TP, तर हा थिटा तुम्हाला माहीत पाहिजे काही असेल 30, 60, आणि ह्या पॉईंटचं स्पीड म्हणजे VP पण तुम्हाला माहीत पाहिजे. मग ह्या दोन्ही व्हॅल्यू पुट करा. मास आणि आर हे दोन्ही जर कॉन्स्टंट असणार आहे, तुम्हाला त्या पॉईंटचं काय मिळेल? टेन्शन. पण हा फॉर्म्युला कधी यूज करायचा? ज्यावेळी तुम्हाला फक्त थिटा माहीत असेल तर. तुम्हाला स्पीड माहीत नसेल त्यावेळी हा फॉर्म्युला यूज करायचा. ओके. आता हा फॉर्म्युला यूज करून आपण प्रत्येक पॉईंटचं टेन्शन काढूया. पहिला पॉईंट कुठला आहे? तर हायेस्ट पॉईंट. हायेस्ट पॉईंटला टेन्शन किती असणार आहे? तर TH. मग तुम्ही जसं वर जाल हायेस्टला, तर थिटा किती होणार? 180. सो पुट करा कॉस 180. कॉस 180 मायनस 1. सो दिस फॉर्म्युला बिकम्स TH, टेन्शन ॲट हायेस्ट पॉईंट, इज mv² अपॉन आर मायनस mg. आणि V कुठला घ्यायचा? तर हायेस्ट पॉईंटचा, म्हणजे VH. दिस इज स्पीड ॲट हायेस्ट पॉईंट. समजलं? ओके. नंतर लोवेस्ट पॉईंटला हा थिटा किती असणार आहे? 0. सो कॉस 0 1. सो mv² अपॉन आर प्लस mg. सो TL इज इक्वल टू mv² अपॉन आर प्लस mg. स्पीड ॲट लोवेस्ट पॉईंट VL. आणि मिडवेला थिटा किती असणार आहे? 90. सो कॉस 90 0. सो ही पूर्ण टर्म काय झाली? 0. सो टेन्शन ॲट मिडवे पॉईंट इज ओनली mv² अपॉन आर. स्पीड ॲट हॉरिझॉन्टल पॉईंट किंवा मिडवे पॉईंट इज VM. ओके. किंवा हा फॉर्म्युला जर तुम्ही यूज केला तर आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं, जर तुम्ही इथं मिनिमम स्पीड प्रोव्हाइड केलं √5 तर इथं किती असणार आहे मिडवेला स्पीड? तर √3 आणि टॉपला किती असणार आहे? √RG. त्यावेळी टॉपला तुमचा बॉब असताना त्याचं मिनिमम स्पीड असणार आहे √RG. त्यावेळेस स्ट्रिंगमध्ये टेन्शन किती असणार आहे? 0. आठवते का? बघा. ओके. मग आपण डिफरन्स सुद्धा फाइंड आउट केला होता. टेन्शन ॲट लोवेस्ट पॉईंट मायनस टेन्शन ॲट हायेस्ट पॉईंट इज 6 mg. आठवते का? बघा. ओके. हा जर फॉर्म्युला तुम्ही यूज केला तर हायेस्ट पॉईंटला थिटा किती असणार आहे? 180. सो कॉस 180 मायनस 1. सो 1 मायनस 1 0. सो दिस बिकम TH इज बिकम 0. बघा, मग हायेस्ट पॉईंटला टेन्शन किती होतं? 0च होतं. ओके. लोवेस्ट पॉईंटला थिटा किती येणार आहे? 0. सो कॉस 0 इज 1. 1 प्लस 1 2. 2 इंटू 3 6 mg. मग लोवेस्ट पॉईंटचं टेन्शन किती झालं? 6 mg. इथलं 6 mg, इथलं 0, आणि डिफरन्स किती येणार? 6 mg मायनस 0, दॅट इज अगेन 6 mg. ओके. लक्षात येते का? म्हणजे तुम्ही कुठलाही फॉर्म्युला तुम्ही काय करू शकता? यूज करू शकता. हा यूज करा किंवा हा यूज करा, फक्त कंडिशन्स लक्षात ठेवायचा. हा कधी यूज करायचा आणि हा कधी यूज करायचा. ओके. आणि ह्याच्यावर आपला कन्क्लुजन काय? तर टेन्शन लोवेस्ट पॉईंटला सगळ्यात जास्त आहे, कारण इथं प्लस mg आहे. हायेस्ट पॉईंटला टेन्शन सगळ्यात कमी आहे. ओके. मग आपण काय म्हणू शकणार? TL इज ग्रेटर दॅन TM इज ग्रेटर दॅन TH. ओके. हे सुद्धा आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं होतं. ओके. आता हे काय झालं? व्हेलॉसिटी ऑफ दिस बॉब ऑर दिस मास. ह्याला म्हणायचं टेन्शन इन द स्ट्रिंग, व्हेलॉसिटी ऑफ ए मास. मग व्हेलॉसिटी ॲट एनी पॉईंट P, तुम्हाला फॉर्म्युला आठवतोय का? बघा, तो आपण शोधला होता. तर V ॲट एनी पॉईंट इज अंडर रूट RG
ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos थीटा. ह्याचं सुद्धा प्रूफ आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं होतं. हा फॉर्म्युला कुठून आला? तुम्हाला फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, बाकीचं तुम्हाला काही लक्षात ठेवावं लागणार नाही. ओके, फक्त थीटा पुट करूया. ओके, आता पहिल्यांदा कुठं जाऊया? हायेस्ट पॉईंटला स्पीड, त्याला आपण काय म्हणूया? VH. मग हायेस्ट पॉईंटला थीटा किती असणार आहे? 180. सो कॉस 180 -1. सो इथं साईन काय आलं? मायनस 3 - 2 1, म्हणजे 1 × RG. सो वी गेट √RG. बघा ते झालं. नंतर लोवेस्ट पॉईंटला थीटा किती असणार आहे? 0. हायेस्ट पॉईंटला थीटा किती असणार आहे? 180. लोवेस्ट पॉईंटला किती असणार आहे? 0. आणि मिडवेला थीटा किती असणार आहे? 90. फक्त थीटा पुट करायचा. सो इथे किती येणार? 0. कॉस 0 1, 2 × 1 2, 3 + 2 5. सो √5RG. आणि मिडवेला थीटा किती येणार? 90. कॉस 90 0, ही टर्म झाली 0. 3RG. सो VM किती आला? √3RG. अगेन व्हेलॉसिटी ॲट लोवेस्ट पॉईंट इज ग्रेटर. सगळ्यात जास्त कुठे व्हेलॉसिटी असते पार्टिकलची? इथं असते. इथं किती असणार? √3RG, म्हणजे ह्याच्यापेक्षा कमी. इथं फक्त √RG, म्हणजे टॉपला जाल तसं स्पीड काय होत जातं? कमी होत जातं. ओके, नंतर कायनेटिक एनर्जी. आता कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे काय असतो? तर 12 mv². काय असतो? 12 mv². व्ही किती असणार आहे? पी. पहिल्यांदा आपण एनी पॉईंटसाठी बघूया, पण व्हीपीची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. इथे व्हीपीचा काय? स्क्वेअर आहे. सो जर ह्याचा स्क्वेअर केला तर काय होणार? स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल. सो कायनेटिक एनर्जी काय असणार आहे? कायनेटिक एनर्जी ॲट एनी पॉईंट इज 12 mv², म्हणजे VP². ह्याचा स्क्वेअर करा, स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल. सो काय राहणार? फक्त RG ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos थीटा. सो आपण काय काढायचं आता इथं? कायनेटिक एनर्जी ॲट हायेस्ट पॉईंट. हायेस्ट पॉईंटला थीटा किती असणार आहे? 180. सो cos 180 अगेन किती? -1. सो 3 - 2 1. सो कायनेटिक एनर्जी किती असणार आहे इथं? 12 mRG. ओके, इथं लोवेस्ट पॉईंटला थीटा 0 पुट करा. cos 0 1. सो 3 + 2 5. 5/2 कायनेटिक एनर्जी ॲट लोवेस्ट पॉईंट 5/2 mRG. आणि मिडवे पॉईंटला cos 90 0. राहिलं फक्त काय? 3/2 mRG. ओके, नेक्स्ट पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय असतो? mgh. ओके, आठवते ना? आता पहिल्यांदा काढूया पोटेन्शियल एनर्जी ॲट एनी पॉईंट. मग एनी पॉईंटसाठी ही काय होती? हाईट h. आणि हा एचचा फॉर्म्युला आपण फाइंड आउट केला होता, तो सुद्धा लास्ट लेक्चरमध्ये फाइंड आउट केला होता. त्यासाठी तुम्हाला ते लेक्चर बघावं लागेल. तो एच किती आला होता? तर R ब्रॅकेटमध्ये 1 - cos थीटा. सो इथे एचची व्हॅल्यू जर पुट केली तर काय होणार? mg × h काय येणार? R ब्रॅकेटमध्ये 1 - cos थीटा. सो पोटेन्शियल एनर्जी ॲट एनी पॉईंट P इज काय असणार आहे? mg आणि h किती असणार आहे? R ब्रॅकेटमध्ये 1 - cos थीटा. अगेन पोटेन्शियल एनर्जी ॲट हायेस्ट पॉईंट (180). मग cos 180 -1, हे मायनस मायनस प्लस होणार, म्हणजे 1 + 1 2. हे किती आली? 2 mgr. म्हणजे हायेस्ट पॉईंटला पोटेन्शियल एनर्जी 2 mgr. लोवेस्ट पॉईंटला थीटा 0, cos 0 1, 1 - 1 0, 0 × mgr 0. सो पोटेन्शियल एनर्जी ॲट लोवेस्ट पॉईंट इज 0. हे सगळं आपल्याला झालेलं आहे लास्ट लेक्चरमध्ये. पण आपण एक काय करतोय की कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टिकोनानं आपण बघतोय की तुम्ही कसं लक्षात ठेवायचं. तुम्ही फक्त हे लक्षात ठेवायचं एनी पॉईंटसाठी, हे तुमचं ॲटोमॅटिक तयार होणार आहे. ओके, नंतर पोटेन्शियल एनर्जी ॲट मिडवे पॉईंट थीटा 90, cos 90 0, 1 - 0 1. सो mgr. टोटल एनर्जी काय असते? कायनेटिक प्लस पोटेन्शियल. पहिल्यांदा आपण इथं फाइंड आउट करूया हायेस्ट पॉईंटसाठी. कायनेटिक प्लस पोटेन्शियल हे काय करावं लागेल तुम्हाला? ही जी टर्म आहे ह्या टर्ममध्ये ही टर्म तुम्हाला ॲड करावी लागेल, मग तुम्हाला एनी पॉईंटसाठी मिळेल.
लक्षात येते. त्यामुळे हे तुम्ही करू शकता. आपण डायरेक्ट इथंच बघूया. टोटल एनर्जी पहिल्यांदा हायेस्ट पॉईंटसाठी मग काय येणार, टोटल एनर्जी मीन्स कायनेटिक एनर्जी ॲट ए हायेस्ट पॉईंट प्लस पोटेन्शियल एनर्जी ॲट ए हायेस्ट पॉईंट. सो ॲट देम हाफ mrg प्लस 2 mrg किंवा 2 mgr. मग ह्यातून काय निघेल ॲड करताना तर mrg काय निघणार कॉमन ब्रॅकेटमध्ये काय राहिलं 1/2 प्लस 2. ओके, आणि ते किती असणार आहे 5/2. सो वी गेट टोटल एनर्जी ॲट हायेस्ट पॉईंट 5/2 mgr. हे तुम्ही ॲडिशन करा, सोपं आहे. आता इथं काय होणार कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी 5/2 mgr प्लस 0 म्हणजे किती येणार आहे पोटेन्शियल एनर्जी ॲट टोटल एनर्जी ॲट लोवेस्ट पॉईंट ते जाणार 5/2 mgr. हे सुद्धा ॲड करा, तुम्हाला मिळणार टोटल एनर्जी ॲट मिडवे पॉईंट 5/2 mgr. हे ॲड केल्यानंतर ह्या दोघांना ॲड करा. मग ह्याच्यावरून आपण एक कन्क्लुजन काढलं की टोटल एनर्जी, मग इथं सुद्धा टोटल एनर्जी किती येणार, टोटल एनर्जी ॲट एनी पॉईंट 5/2 mgr. कारण अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी टोटल एनर्जी इज ऑलवेज कॉन्स्टंट. प्रत्येक पॉईंटला टोटल एनर्जी काय असते, सेम असते. तुम्ही कुठलाही पॉईंट घ्या, एनी पॉईंट घ्या, हायेस्ट घ्या, लोवेस्ट घ्या, मिडवे घ्या, कुठलाही घ्या, हा घ्या किंवा हा घ्या, प्रत्येक पॉईंटला टोटल एनर्जी एवढीच असणार आहे. ओके, नंतर हे काय लिहिलं बघा सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन. ओके, वी नो दॅट सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन जे कसं असतं, सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन अलॉंग द रेडियस आणि टुवर्ड्स द सेंटर, म्हणजे हे दिस इज द डायरेक्शन ऑफ सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन. ह्याला आपण AC म्हणतो किंवा AR रॅडियल ॲक्सेलरेशन सुद्धा त्याला म्हणतात. आणि तुम्हाला सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला माहिती आहे. काय फॉर्म्युला बघा, सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन इज v²/r. सो आपल्याला एनी पॉईंटला काढायचं पहिल्यांदा सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन. सो व्हेलॉसिटी कुठली घेतली पाहिजे, एनी पॉईंटची. मग एनी पॉईंटची व्हेलॉसिटी किती आहे बघा, काय आणि ह्या व्हेलॉसिटीचा काय स्क्वेअर आहे. अगेन स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल, मग राहिलं काय rg ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos θ अपॉन r. r and r gets cancel. So we get centripetal acceleration or radial acceleration g ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos θ. So this is centripetal acceleration at any point g ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos θ. आता एनी पॉईंटचं आपल्याला मिळाल्यानंतर पुढं हायेस्ट, लोवेस्ट आणि मिडवे पॉईंटचं फाइंड आउट करणं काही अवघड नाही, फक्त थिटा पुट करत जायचं. सो हायेस्टला थिटा 180 cos 180 -1. सो इथं मायनस आलं 3 - 2 3 - 2 1. सो सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन ॲट हायेस्ट पॉईंट किती येणार बघा cos 180 -1. मग इथं -2 आला, मग 3 - 2 1. सो इथं किती येणार g. नंतर सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन ॲट लोवेस्ट पॉईंट, लोवेस्टला थिटा 0 cos 0 1. सो 3 + 2 5g. आणि सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन ॲट मिडवे पॉईंट cos 90 0. सो 3g. टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. आता टँजेन्शियल ॲक्सेलरेशन काय कन्सेप्ट आहे तो पहिल्यांदा बघून घ्या. टँजेन्शियल ॲक्सेलरेशन, डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. तुम्हाला माहिती आहे टँजेन्शियल ॲक्सेलरेशन कुठं इंट्रोड्यूस होतं तर नॉन UCM मध्ये. कारण UCM मध्ये तर टँजेन्शियल ॲक्सेलरेशन किती असतं 0 असतं. कारण टँजेन्शियल ॲक्सेलरेशनचा ओरिजिन कोण आहे तर स्पीड चेंज झालं पाहिजे, म्हणजे व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड चेंज झाली पाहिजे. पण UCM मध्ये व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असते. सो टँजेन्शियल ॲक्सेलरेशन हे किती असणार आहे 0 असणार आहे. पण व्हर्टिकल सर्क्युलर मोशन इज ए नॉन UCM. का नॉन UCM आहे, कारण वरती जाताना स्पीड कमी होतं, खाली येताना स्पीड काय होतं वाढतं. आता वरती जाताना स्पीड का कमी होतं बघा, कारण हे जे स्पीड आहे एनी पॉईंटचं त्या स्पीडच्या अपोजिट डायरेक्शनला कोण आहे mg sin θ. जो mg sin θ काय करतो, ह्या तुमच्या स्पीडला अपोज करतो. आणि जसा हा वर जाईल तसा थिटा काय होणार आहे वाढणार आहे, त्यामुळे साइन थिटा पण वाढणार आहे, त्यामुळे mg sin θ ची व्हॅल्यू पण वाढणार आहे. त्यामुळे हा अपोजिंग फोर्स जेवढा वाढेल दिस इज त्यावेळी VP ची व्हॅल्यू काय होणार तेवढी कमी होत जाणार आहे. मग खाली येताना काय होतं, तुमचा पार्टिकल समजा इथून इथं आला. सो दिस इज द स्पीड ऑफ पार्टिकल टँजेन्शियल. दिस इज द mg. mgचे दोन कॉम्पोनंट रेक्टँग्युलर, mgचा हा एक कॉम्पोनंट आणि हा एक कॉम्पोनंट. ओके, हा अँगल थिटा असेल तर हा कॉम्पोनंट काय झाला mg cos θ आणि हा कॉम्पोनंट काय झाला mg sin θ. मग इथं mg sin θ कसा आहे इन द सेम डायरेक्शन ऑफ v.
व्ही कुठं आहे डाऊनवर्डला म्हणजे टँजेन्शियल खाली. मग एम जी साईन थिटा पण तसाच आहे. मग हा काय करतो एम जी साईन थिटा, हा जो फोर्स आहे तो ह्या स्पीडला सपोर्ट करतो. त्यामुळे खाली येताना स्पीड काय होतं वाढतं, पण वरती जाताना एम जी साईन थिटा कुठं आहे व्हीच्या अपोजिट आहे. त्यामुळे वरती जाताना स्पीड काय होतं कमी होतं. त्यामुळे इथून इथपर्यंत आपण काय म्हणू शकतो, तर हा हे मास काय होतंय, तर त्या मासमध्ये काय रिटार्डेशन. आणि इथून खाली येताना ह्या मासमध्ये काय असणार आहे, तर ॲक्सलरेशन. रिटार्डेशन म्हणजे डिक्रीज इन स्पीड आणि ॲक्सलरेशन म्हणजे काय, तर इन्क्रीज इन स्पीड. ओके, हे लक्षात तुमच्या आलं असेल. ओके, आता आपण जाऊया टँजेन्शियल. मग टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन कशी असते. जर स्पीड इन्क्रीज होत असेल तर टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इन द सेम डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. आणि जर स्पीड डिक्रीज होत असेल, व्हेलॉसिटी डिक्रीज होत असेल, तर टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन व्हेलॉसिटीच्या अपोजिट. म्हणजे आता वरती जाताना काय होतंय, स्पीड काय होते कमी होते. सो डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज अपोजिट टू व्हेलॉसिटी. दिस इज टँजेन्शियल ॲक्सलरेशन. आणि इकडे खाली येताना काय होणार आहे, डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इन द सेम डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. खाली येताना स्पीड वाढते. सो हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. पहिल्यांदा कुठं फाइंड आउट करायचं, ॲट एनी पॉईंट. मग ॲट एनी पॉईंट टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज जी साइन थिटा. पाठ करा, सिंपल आहे. ॲट एनी पॉईंट टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज जी साइन थिटा. हायेस्ट पॉईंटला थिटा किती असणार आहे 180. सो साइन 180 0. सो टँजेन्शियल ॲक्सलरेशन ॲज हायेस्ट पॉईंट इज 0. इथं टँजेन्शियल ॲक्सलरेशन 0 असणार आहे. लोवेस्ट पॉईंटला थिटा किती आहे 0. साइन 0 किती असतो 0च असतो. सो जी इंटू 0 0. आणि ॲट मिडवे पॉईंटला थिटा किती आहे 90. सो साइन 90 किती असणार आहे 1. सो टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज साइन 91 1 इंटू जी जी. प्रत्येक पॉईंटचं तुम्ही फाइंड आउट करू शकता. ओके, आता काय करूया नेट ॲक्सलरेशन. बघा जर तुम्ही इथं आला कुठं मिडवेला, तर मिडवेसाठी बघा दिस डायरेक्शन इज डायरेक्शन ऑफ सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन. स्पीड काय होते कमी होते. तर मग टँजेन्शियल ॲक्सलरेशन कुठं असणार आहे व्हेलॉसिटीच्या अपोजिट म्हणजे डाऊनवर्डला. सो दिस इज टँजेन्शियल ॲक्सलरेशन. मग ह्या बॉबजवळ किती ॲक्सलरेशन आहे 2, सेंट्रिपेटल आणि टँजेन्शियल. मग नेट ॲक्सलरेशन कसं असणार आहे, तर दोघांची वेक्टर सम करणार म्हणजे बाय युझिंग ट्रायंगल लॉ किंवा बाय युझिंग लॉ ऑफ पॅरलोग्राम. पॅरलोग्राम कंप्लीट करा. आणि हा पॅरलोग्रामची काय झाली डायगोनल. आणि दिस डायगोनल मीन्स नेट ॲक्सलरेशन. आणि नेट ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला काय असणार आहे, AC स्क्वेअर स्क्वेअर रूटमध्ये AC स्क्वेअर प्लस AT स्क्वेअर. ओके, हा फॉर्म्युला कुठून आला थोडक्यात बघा. तुम्हाला रिझल्टंट व्हेक्टरची मॅग्निट्यूड काढण्याचा फॉर्म्युला माहिती आहे काय, तर R इज इक्वल टू स्क्वेअर रूटमध्ये P स्क्वेअर प्लस Q स्क्वेअर प्लस 2PQ कॉस थिटा. थिटा मीन्स अँगल बिटवीन टू वेक्टर. मग दोन वेक्टर AC आणि AT मध्ये अँगल किती आहे 90. सो कॉस 90 किती आला 0. सो पूर्ण टर्म काय झाली 0. राहिले काय P स्क्वेअर प्लस Q स्क्वेअर म्हणजे पहिल्या वेक्टरच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर प्लस दुसऱ्या वेक्टरच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर. मग तेच घेतलं ना आपण, पहिल्या वेक्टरच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर प्लस दुसऱ्या वेक्टरच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर. मग हा फॉर्म्युला यूज करून तुम्ही काय काढू शकता नेट ॲक्सलरेशन. मग इथं नेट ॲक्सलरेशन काय येईल हे तुम्ही लिहू शकता. नेट ॲक्सलरेशन इज इक्वल टू स्क्वेअर रूटमध्ये ह्या टर्मचा स्क्वेअर प्लस ह्या टर्मचा स्क्वेअर. ओके, किंवा डायरेक्ट इथं आपण नेट ॲक्सलरेशन काढू शकतो. मग नेट ॲक्सलरेशन ॲट हायेस्ट पॉईंट. मग इथं काय येईल टँजेन्शियल तर 0 आहे म्हणजे तुमचं सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन म्हणजेच काय असणार आहे नेट असणार आहे म्हणजे इथं G. इथं सुद्धा काय असणार आहे टँजेन्शियल 0 आहे म्हणजे सेंट्रिपेटल म्हणजेच नेट असणार आहे. सो नेट ॲक्सलरेशन ॲट लोवेस्ट पॉईंट इज 5G. इथं सॉल्व करावं लागेल. नेट ॲक्सलरेशन ॲट मिडवे पॉईंट काय येईल स्क्वेअर रूटमध्ये सेंट्रिपेटलचा स्क्वेअर म्हणजे काय 3Gचा स्क्वेअर. 3Gचा स्क्वेअर काय येणार 9G स्क्वेअर प्लस G स्क्वेअर दॅट इज 10G स्क्वेअर. स्क्वेअर रूटमध्ये 10G स्क्वेअर आणि G स्क्वेअरचं स्क्वेअर रूट G. सो हे काय येणार G स्क्वेअर रूटमध्ये 10.
कळतं ना, सिम्पल आहे हा फॉर्म्युला, फक्त लक्षात ठेवा, बाकी काही अडचण येणार नाही. हे सुद्धा तुम्ही इथं लिहू शकता. आता इथं बसणार नाही आपलं, पण तुम्ही लिहा स्क्वेअर रूटमध्ये सेंट्रिपेटल ॲक्सलरेशनचा स्क्वेअर प्लस टँजेन्शियल ॲक्सलरेशनचा स्क्वेअर. आता अँग्युलर व्हेलॉसिटी, अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय असणार आहे, ओमेगा. ओके, ओमेगा. सो वी नो दॅट व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. सो ओमेगा किती येणार, आरने डिवाइड करा, व्ही अपॉन आर. सो अँग्युलर व्हेलॉसिटी आपल्याला कुठे काढायचं आहे, ॲट एनी पॉईंट. सो व्ही पी अपॉन आर. सो व्हॉट इज व्ही पी, omega is equal to Vp upon R. So what is Vp? Vp, this is Vp, square root मध्ये Rg 3 plus 2 cos theta upon R. आता हे R स्क्वेअर रूटच्या बाहेर आहे, ह्याला जर मी स्क्वेअर रूटमध्ये घेतलं तर हा काय होईल, R स्क्वेअर होईल. मग पूर्ण स्क्वेअर रूट द्या, R स्क्वेअर. ह्या आरला हा आर काय झाला, कॅन्सल. सो हा आर निघून जाणार, इथून एक आर निघून जाणार. म्हणजे एनी पॉइंटला ओमेगा काय येणार, जी ब्रॅकेटमध्ये 3 plus 2 cos थीटा अपॉन स्क्वेअर रूटमध्येच काय असणार आहे, आर. ओके, थीटा पुट करा, तुम्हाला प्रत्येक पॉईंटचा ओमेगा मिळेल. हायेस्टला थीटा किती असतो, 180. सो कॉस 180 -1. सो 3 - 2 1. सो अँग्युलर व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पॉईंट √g अपॉन आर. ओके, नंतर लोवेस्ट पॉईंटला काय येणार, कॉस 0 1. 3 plus 2 5. 5g अपॉन आर, 5g अपॉन आर. अँड अँग्युलर व्हेलॉसिटी ॲट मिडवे पॉईंट, cos 90 0. सो √3g अपॉन आर. आणि तुम्हाला समजते लोवेस्ट पॉईंटला अँग्युलर व्हेलॉसिटी जास्त आहे आणि हायेस्ट पॉईंटला कमी. ओके, अशा तऱ्हेने आपण सगळे पॉईंट इथं काय केले, कव्हर केले. डबल सांगतोय मी, एनी पॉईंटसाठीचे फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. टेन्शनचे फक्त 2 फॉर्म्युले आहेत, बाकी ह्या फॉर्म्युल्याचं प्रूफ आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. एच किती असतो, आर ब्रॅकेटमध्ये 1 - cos थीटा, हे सुद्धा लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे. आणखी काय बोललं होतं, लोवेस्ट आणि हायेस्ट पॉईंटमधल्या टेन्शनचा डिफरन्स 6 mg आणि मिडवे आणि हायेस्ट पॉईंटच्या टेन्शनचा डिफरन्स 3 mg. लक्षात ठेवा, बॉटम टू टॉप speed decreases, tension also decreases. Top to bottom, speed increases, tension also increases. ओके, आता आपण हे व्यवस्थित बघा, पुढचा पॉईंट आपण बघणार आहे. आता पुढचा पॉईंट आहे कंडिशन फॉर ऑसिलेशन ऑर लिव्हिंग द सर्कल. ह्या पॉईंटमध्ये पुन्हा एकदा आपण एक स्ट्रिंग घेऊ. This is a string having length L. This is the bob having mass M, performing vertical circular motion. This is the bob, okay, which is performing vertical circular motion. आता आपण काय केलं होतं, जरा थोडं आठवतं का तुम्हाला बघा. जर ह्या बॉबला लोवेस्ट पोझिशनला मी किती स्पीड प्रोव्हाइड केलं, मिनिमम √5 Rg. मिनिमम, दिस इज मिनिमम स्पीड प्रोव्हाइडेड ॲट लोवेस्ट पॉईंट. तरच हा बॉब किंवा तरच ही स्ट्रिंग कुठं जात होती, तर हायेस्ट पॉईंटला. आणि त्यावेळी हायेस्ट पॉईंटला मिनिमम स्पीड हे किती होतं, √Rg. आणि त्यावेळी टेन्शन ॲट हायेस्ट पॉईंट किती होतं, तर 0 होतं. दिस इज द टेन्शन अँड mg डाऊनवर्ड. ओके, आणि मिडवे पॉईंटला मिनिमम व्हेलॉसिटी किती होती, तर
3rg. हे आठवतंय. मग ह्या √5rg पेक्षा जर कमी स्पीड प्रोव्हाइड केलं, ओके, म्हणजे √4rg, √3rg, तर हा बॉब टॉपला पोचू शकत नाही. तो इथूनच काय येणार, पाठीमा येणार, म्हणजे टॉपला जाणार नाही. पण आपण जर √5rg जर प्रोव्हाइड केलं तर कुठं जाईल, तो टॉपला जाईल. आणि एकदा तो टॉपला गेला तर टॉपला टेन्शन किती होणार आहे, 0. पण स्पीड किती असणार आहे, √rg. त्यामुळे हा काय करणार, व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. सो दिस इज द मिनिमम स्पीड which is provided at a lowest point so that this bob perform a vertical circle. So आपण काय सांगू शकतो, कंडिशन नंबर 1, द लोवेस्ट पॉइंटला स्पीड किती असेल, इक्वल टू ऑर ग्रेटर दॅन 5rg. हा, ह्याच्यापेक्षा जास्त असेल तर काही अडचण नाही, चालू शकतं. पण ह्याच्यापेक्षा कमी ठेवायचं नाही. कमी ठेवलं तर काय होणार, तो टॉपला पोहोचणार नाही. मग ही पहिली कंडिशन. आता ही कंडिशन मी लिहित नाही, तुम्ही लक्षात ठेवा. Velocity at lowest point is greater than or equal to √5rg, then this bob completes vertical circle. आता सेकंड केस आपण बघणार आहे. जर मी स्पीड किती ठेवलं लोवेस्ट पॉइंटला, लेस दॅन 5rg. किती ठेवलं, लेस दॅन 5rg. तर एवढं तर समजलं आपल्याला की स्पीड जर लोवेस्ट पॉइंटचं √5rg पेक्षा जर कमी असेल तर हा बॉब इथंपर्यंत म्हणजे टॉपपर्यंत जाणार नाही. हा कुठेतरी पाठीमागच थांबेल इथं. म्हणजे कुठं थांबणार तो, हायेस्ट, मिडवे आणि हा लोवेस्ट. कुठेतरी हायेस्ट आणि मिडवे किंवा मिडवे आणि लोवेस्ट पॉइंटच्या मध्येच काय होणार, स्टॉप होणार. म्हणजे तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकणार नाही. पहिल्यांदा आपण काय फाइंड आउट करूया. पहिली केस लक्षात ठेवा की मला लोवेस्ट पॉइंटचं असं स्पीड फाइंड आउट करायचं आहे की ज्या स्पीडला तो बॉब मिडवेला जाऊन काय होईल, थांबेल. म्हणजे मिडवेला त्याचं स्पीड किती होईल, 0 होईल. ओके, मग मला लोवेस्ट पॉइंटला किती स्पीड द्यावं लागेल की जेणेकरून तो मिडवेला जाऊन स्टॉप होईल आणि पुन्हा पाठीमागे येईल. मग त्यासाठी आपण काय करूया, लोवेस्ट आणि मिडवेच्या मध्ये काय यूज करूया, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. मग तो लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो, टोटल एनर्जी ॲट मिडवे पॉइंट इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट लोवेस्ट पॉइंट. मग मिडवे पॉइंटला एनर्जी किती असणार आहे, टोटल कायनेटिक प्लस पोटेन्शियल, टोटल कायनेटिक प्लस पोटेन्शियल. ओके, मिडवेला कायनेटिक किती असणार आहे, तर आपलं टार्गेट काय होतं की मिडवेला गेल्यानंतर स्पीड किती झालं पाहिजे, VM किती झाला पाहिजे, 0. मग कायनेटिक एनर्जी पण किती असणार आहे, 0, हाफ mv². सो कायनेटिक एनर्जी 0, पोटेन्शियल एनर्जी mgh. आणि मिडवेसाठी हाईट किती असणार आहे, हाईट r, रेडियस. कायनेटिक एनर्जी ॲट ए लोवेस्ट पॉइंट किती असणार आहे, हाफ mv². व्ही कुठला असणार आहे, लोवेस्ट पॉइंटचा मिनिमम जो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे, प्लस पोटेन्शियल एनर्जी 0. लोवेस्ट पॉइंटला पोटेन्शियल एनर्जी 0, कारण ही आपली काय रेफरन्स लाईन, इथून आपण हाईट मोजतो. सो m अँड m गेट्स कॅन्सल. आपल्याला VL पाहिजे, सो 2ला इकडे घ्या. सो काय होईल, VL² इज इक्वल टू 2rg. सो VL √2rg. So this is the minimum speed provided at lowest point so that this mass, this bob can reach to midway position. And at this midway position, speed of this bob becomes 0. एवढी व्हेलॉसिटी प्रोव्हाइड केल्यानंतर लोवेस्ट पॉइंटला मिडवेला तो गेल्यानंतर त्याचं स्पीड 0 होणार. त्यामुळे हे लक्षात ठेवा, √2rg इथे लिहून घेतो, √2rg. बघा, जर √5rg प्रोव्हाइड केली तर हायेस्टला पोहोचणार. जर √2rg प्रोव्हाइड केली, √2rg, तर कुठं पोहोचणार, मिडवेला पोहोचणार. सो आता आपल्याला किती सेकंड केसमध्ये व्हेलॉसिटी प्रोव्हाइड करायची आहे लोवेस्ट पॉइंटला, तर लेस दॅन 5rg. सो ह्या केसच्या, ही जी केस आहे आपली 2 नंबरची, ह्याच्या पुन्हा 2 केसेस होतील. ही पहिली केस बघूया, ज्याला आपण A म्हणूया. आता मी व्हेलॉसिटी किती प्रोव्हाइड करणार बघा. ओके, ग्रेटर दॅन 0 बट लेस दॅन 2rg. इथे व्हेलॉसिटी किती प्रोव्हाइड करायची तुम्ही, लेस दॅन 2rg. मग काय होईल, लेस दॅन 2rg असेल तर मिडवेला पोहोचणार का, तर नाही पोहोचणार, कारण 2rg असेल तरच मिडवेला पोहोचेल. आणि लेस दॅन 2rg असेल तर कुठेतरी पाठीमागच तो थांबेल. मग काय होईल, तो इथे येऊन थांबणार. फॉर एक्झाम्पल ह्या P पॉइंटला येऊन स्टॉप झाला, कारण इथे व्हेलॉसिटी काय झाली, 0 झाली. दिस इज mg, दिस इज टेन्शन. mg 2 कॉम्पोनंट, हा अँगल किती होता, थीटा. mgचा हा कॉम्पोनंट, हा सुद्धा अँगल किती, थीटा. सो दिस इज mg
कॉस थिटा अँड दिस इज एम जी साइन थिटा. आता ह्या पॉईंटचा विचार करा तुम्ही. ह्या केसला काय होईल तर एम जी कॉस थिटा कुठं आहे अलॉंग द स्ट्रिंग आणि आउटवर्ड डायरेक्शनला आहे. तो स्ट्रिंगला ह्या डायरेक्शनला काय करणार पुल करणार. त्यामुळे ही स्ट्रिंग ह्या मासला इनवर्ड डायरेक्शनला पुल करणार. म्हणजे ह्या स्ट्रिंगमध्ये टेन्शन असणार का नसणार तर असणार. टेन्शन झिरो होणार नाही. पण ह्या बॉबचं स्पीड काय होणार आहे झिरो होणार आहे. जे ह्या डायरेक्शनला असणार आहे ते स्पीड काय होणार आहे झिरो. का झिरो होणार आहे कारण तुम्ही किती लोवेस्ट पॉईंटला स्पीड प्रोव्हाइड केलं तर लेस दॅन 2rg. तर वरती जाताना स्पीड कमी कमी होत जाताना बरोबर ह्या पॉईंटला स्पीड काय होणार झिरो होणार. आता ह्या पॉईंटला स्पीड झिरो झालं पण टेन्शन झिरो झालं का नाही. टेन्शन का झिरो झालं नाही बिकॉज ऑफ दिस एम जी कॉस थिटा. ओके मग इन दिस केस आपण काय सांगू शकतो स्पीड बिकम्स झिरो बिफोर टेन्शन. म्हणजे टेन्शन झिरो होण्याच्या अगोदर स्पीड झिरो झालं. म्हणजे आपण असं लिहू शकतो टेन्शन नॉट इक्वल टू झिरो. मग एकदा जर इथं स्पीड झिरो झालं टेन्शन झिरो झालेलं नाही मग तो बॉब कुठे येणार पाठीमागे येणार. मग इथून थांबणार का नाही. ड्यू टू इनर्शिया तो पुढे जाणार. पुढे जाऊन तो इथे येणार. हा पी असेल तर ह्याला पी डॅश म्हणूया. द बिटवीन पी अँड पी डॅश तो काय करणार ऑसिलेशन्स परफॉर्म करणार. काय परफॉर्म करणार तर ऑसिलेशन्स ह्या कंडिशनला वेन स्पीड ॲट लोवेस्ट पॉईंट इज लेस दॅन 2rg. आता बी कंडिशन घेऊया. हे समजलं. आता लोवेस्ट पॉईंटला स्पीड किती प्रोव्हाइड करायचं 2rg पेक्षा जास्त. पण आपली मेन केस काय स्पीड पाहिजे लेस दॅन 5rg. मग आता स्पीड किती करायचं तर 2rg पेक्षा जास्त पण 5rg पेक्षा कमी. सो व्हेलॉसिटी ॲट लोवेस्ट पॉइंट इज ग्रेटर दॅन 2rg बट लेस दॅन 5rg. बघ इथं अँगल किती असेल तर ग्रेटर दॅन 0 लेस दॅन 90 नसणार आहे ना. तर हा अँगल जर तुम्ही मोजला तर 90 पेक्षा कसं असणार आहे कमी असणार आहे. हा अँगल पण 90 पेक्षा कमी. सो ह्या केसमध्ये थिटा किती असेल ग्रेटर दॅन 0 बस लेस दॅन 90. आता ही 2 नंबरची किंवा बी केस बघूया. ह्याच्यामध्ये स्पीड किती प्रोव्हाइड केलं तुम्ही तर रूट 2rg पेक्षा जास्त पण रूट 5rg पेक्षा कमी. आता रूट 2rg पेक्षा जास्त आहे म्हणजे 100% तो यमला क्रॉस करणार आणि वर जाणार. का तर रूट 2rg एवढं स्पीड असेल तर तो यम पर्यंत पोहोचू शकतो. पण ग्रेटर दॅन 2rg असेल तर यमला क्रॉस करून तो वरती जाणार. पण लेस दॅन 5rg आहे त्यामुळे इथंपर्यंत पोहोचू शकणार नाही. कारण इथं पोचायचं असेल तर इथं स्पीड किती पाहिजे रूट 5rg. म्हणजे तो इथं कुठेतरी मध्ये येणार. अगं इथं आला. आता इथं आल्यानंतर काय होणार ही तुमची झाली स्ट्रिंग. हे काय झालं स्ट्रिंग मधलं टेन्शन. अगेन हा काय झाला एम जीचे 2 कॉम्पोनंट. एक कॉम्पोनंट असा असणार आहे आणि एक कॉम्पोनंट असा असणार आहे. अशी एम जीचे काय झाले 2 कॉम्पोनंट. आता तुम्ही जर विचार केला हा जो कॉम्पोनंट आहे एम जीचा तो कसा आहे अलॉंग द स्ट्रिंग आणि टुवर्ड्स द सेंटर आहे. मग हा कॉम्पोनंट जो आहे तो काय करणार ह्या स्ट्रिंगवरती आत फोर्स अप्लाय करणार. आता स्ट्रिंगवरती जर आत फोर्स अप्लाय केला ह्या डायरेक्शनमध्ये इमॅजिन करा ही स्ट्रिंग आहे आणि स्ट्रिंगला असं कोणतरी पुश करतंय तर स्ट्रिंग काय होणार स्लॅक होणार. स्ट्रिंग काय झाली तर स्लॅक झाली आणि स्ट्रिंग मधलं मग टेन्शन किती होईल 0 बिकॉज ऑफ दिस फोर्स. इथं टेन्शन 0 झालं नव्हतं बिकॉज ऑफ दिस फोर्स. तेच इथं होतंय की एम जी कॉस थिटामुळे इथं टेन्शन 0 होत नाही पण इथं 0 होणार आहे. कारण इथं एम जी कॉस थिटा आउटवर्ड डायरेक्शनला आहे जो स्ट्रिंगला इकडे बाहेर पुल करणार. पण इथं एम जी कॉस थिटा कुठं आहे आत आहे जो स्ट्रिंगला काय करणार स्लॅक करणार. तर ह्या केसमध्ये टेन्शन काय होणार 0 होणार पण स्पीड 0 होणार नाही. म्हणजे इथं केस काय होणार टेन्शन बिकम्स 0 बिफोर स्पीड. बघा दोन्ही अपोजिट कंडिशन आहे. ह्या केसमध्ये स्पीड 0 झालं पण टेन्शन 0 झालं नाही आणि ह्या केसमध्ये टेन्शन 0 होणार स्पीड 0 होणार नाही. त्यामुळे त्या पार्टिकल जवळ ह्या बॉब जवळ काही स्पीड असणार आहे पण टेन्शन 0 झाल्यामुळे तो इथंपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे तो ह्या डायरेक्शननं असा खाली येणार आणि पुन्हा सर्कल काय करणार जॉईन करणार. ही जी मोशन आहे तिची ही जी मोशन आहे ह्या मोशनला आपण म्हणतो प्रोजेक्टाईल मोशन. ह्या केसमध्ये काय झालं व्ही नॉट इक्वल टू 0 बट टेन्शन इक्वल टू 0. आणि ही जी मोशन आहे ती ह्या मोशनला आपण कुठले म्हणणार प्रोजेक्टाईल मोशन. आणि इथं थिटा किती असणार आहे ग्रेटर दॅन 90 बट
लेस दॅन 180. वर जाणार म्हणून 90पेक्षा मोठा, पण इथं पोचलाय का नाही म्हणून लेस दॅन 180. ओके. तर तुम्हाला व्हिज्युअलाइज जर करायचं असेल तर बघा, ह्या केसला आपण काय केलं, किती स्पीड दिलं लोवेस्ट पॉईंटला, लेस दॅन 5 RG. तर तो असा जाईल बघा बघा, हे जास्त झालं. ओके, कळलं. इथून तो पाठीमागा आला, मी तो असा गेला आणि इथून असा पाठीमागा आला. समजतंय. ओके, आहे का बघा. हे कधी पॉसिबल आहे, ह्या केस. आणि जर तुम्ही स्पीड, अजून एक केस आपण सांगू शकतो, एक्झॅक्टली किती दिलं, √2RG. बघा एवढं. तर काय होणार, तो इथं पोचणार मिडवेला, आणि मिडवेला पोचल्यानंतर त्याची केस काय होईल, हे तर टेन्शन असणार आहे मिडवेचं, आणि हे तर काय असणार आहे, MG असणार आहे. हे तर MG cos θ असणार आहे का, नसणार आहे ह्या डायरेक्शनला. ओके, मग दोनच फोर्स झाले, एक म्हणजे T टुवर्ड्स द सेंटर आणि एक MG म्हणजे व्हर्टिकल डाऊनवर्ड. त्यामुळं ह्या स्ट्रिंगला बाहेर खेचणारा कोणच नसणार आहे. त्यामुळे ह्या केसमध्ये टेन्शन सुद्धा किती असणार आहे, 0, आणि V सुद्धा किती असणार आहे, 0. म्हणजे तुम्ही जर इथं स्पीड √2RG प्रोव्हाइड केलं तर तो पेंडुलम असा जाईल, पुन्हा इथून असं मागे येणार आणि पुन्हा इथं येणार. इथं अगेन तो काय करतोय, ऑसिलेशन, पण सेमी सर्कलमध्ये ऑसिलेशन करतोय. कशामध्ये करतोय तर सेमी सर्कल. लक्षात आलं. इथं ऑसिलेशन करतोय पण सेमी सर्कलमध्ये करत नाही. समजल्या. थोडक्यात ओव्हरव्ह्यू बघा की लोवेस्ट पॉईंटला स्पीड जर √5RG असेल तर टॉपला जाईल. एकदा टॉपला गेला की टेन्शन 0 होईल, पण तो सर्कल कंप्लीट करणार. स्पीड जर लेस दॅन 5RG असेल तर पुन्हा 3 केसेस. पहिली केस काय, स्पीड किती ठेवायचं लोवेस्ट पॉईंटचं 2RG पेक्षा कमी, तर तो काय करणार, ह्या केसमध्ये काय होणार, स्पीड बिकम 0 बिफोर द टेन्शन अँड इट ऑसिलेट बिटवीन पॉईंट P अँड P'. जर स्पीड किती ठेवलं √2RG पेक्षा जास्त पण 5RG पेक्षा कमी, तर तो इथं जाणार आणि इथून काय होणार, प्रोजेक्टाईल मोशन करून पुन्हा काय येणार, खाली येणार. मग तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकणार नाही. आणि ह्या केसमध्ये काय होणार, टेन्शन बिकम 0 बिफोर द स्पीड. टेन्शन पहिल्यांदा 0 होणार स्पीडच्या अगोदर. टेन्शन बिकम 0 बिफोर द स्पीड. आणि तिसऱ्या केसमध्ये ज्या स्पीड किती असेल लोवेस्ट पॉईंटचं, एक्झॅक्ट √2RG, तो कुठे जाईल, मिडवेला जाईल आणि पुन्हा इकडे कुठे येणार, ड्यू टू इनर्शिया मिडवेलाच येणार. म्हणजे ऑसिलेशन करतोय पण कशामध्ये, सेमी सर्कलमध्ये. ओके.